राज्यात सगळीकडे धोधो पाऊस सुरू असताना मराठवाड्यातील काही जिल्ह्यात अजूनही दमदार पावसाची प्रतीक्षा आहे. औरंगाबाद जिल्ह्यात आतापर्यंत सरासरीच्या 13% इतकाच पाऊस झाल्यानं पेरण्या खोळंबल्या होत्या. मात्र गेल्या 2 दिवसांपासून थोडा पाऊस आल्यानं बळीराजा आता पेरण्या उरकतोय. मराठवाड्यातील सगळ्या शेतांमध्ये सध्या अशी लगबग सुरू आहे. जून संपायला आला आहे तरी पावसानं जोरदार हजेरी लावली नव्हती, त्यामुळे पेरण्या खोळंबल्या होत्या. मात्र गेली 2 दिवस पाऊस सुरू झालाय, अजूनही पावसाची दमदार हजेरी नाही. मात्र आता पेरण्या तर उरकाव्याच लागतील म्हणून बळीराजा कामाला लागलाय. चित्ते पिंपळ गावचे शेतकरी गोपीनाथ कावंडे सुद्धा आता लगबगीनं पेरणीच्या कामाला लागले. जून महिन्याच्या सुरुवातीला पाऊस झाला त्यावेळी त्यांनी अर्ध्या शेतात कपाशीची पेरणी केली. मात्र पावसानं दडी मारल्यानंतर कशी बशी त्यांनी कपाशी जगवली. आता पाऊस पुन्हा आल्यानं त्यांनी लावलेल्या कपाशीलाही जीवदान मिळेल आणि आता त्यांनी नव्या पेरणीला देखील सुरुवात केली आहे. पाऊस झालाय पण तो समाधानकारक नाही, थोडासा मोठ्या पावसाची शेतकऱ्याला अपेक्षा आहे. या पावसावर बी पीक जगतील म्हणून असं काही भरोसा दिसत नाही. शेवटी शेतकऱ्याचं जीवन हे भरोश्यावरच जगायचं असतं. समाधानकारक पाऊस नसल्यानं शेतकऱ्यांना नुकसान सहन करावं लागणार आहे. तर दुसरीकडे मात्र शेतातली कामं सुरू झाल्यानं शेतमजूरही आनंदी आहेत. शेतामध्ये तूर कापूस सोयाबीन वगैरे पेरतो, त्याचं जे उत्पन्न आणि झडीत मिळतं ते उशिरा आल्यानंतर मिळत नाही आणि उशिरा आल्यानंतर त्याला परत वेळेवर पाऊस येतो का नाही त्याचा एक प्रश्न असतो. आणि पाऊस सतत यायला पाहिजे. आता 15 दिवसाचा गॅप दिला, असा गॅप पडल्यानंतर पाणी मिळत नाही आणि जमिनीमध्ये विहिरीमध्ये बी सुद्धा पाणी नाही, त्याच्यामुळं उत्पन्नामध्ये घट होती. शेतीमध्ये मजुरी काम करणारे पावसामुळे काम कामाला काही लागेना काही होईना, हे काल 2 दिवसामध्ये जरा पाऊस चालू झाला त्याच्यामुळे जरा थोडं तुरळीत कामं चालू झाली आमच्या जरा, आणि त्याच्यामुळे बस काही पावसामुळे तर आम्हाला लई धोकादायक दिला माणसाला. हा पाऊस आलाच पाहिजे, पाऊस आला तर तो पोट भरणं आपलं, आता जीवन कसं मग राहीन आपलं, पाण्यामुळे तर जीवन आहे. मराठवाड्यातील 5 जिल्ह्यांमध्ये समाधानकारक पाऊस झालाय, मात्र काही जिल्ह्यांना अजूनही पावसाची प्रतीक्षा आहे. त्यातच आता पेरण्यांना सुरुवात झाली आहे. सध्या 60% असणारा हा आकडा येत्या 2 दिवसात पेरणीची सरासरीही गाठेल. मात्र आता वरुण राजाने उदार होऊन मराठवाड्यावर माया बरसवावी हीच बळीराजाला अपेक्षा. औरंगाबादहून विशाल करोळे सह ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया, मुंबई. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.